हॅलो फ्रेंड्स, मागच्या लेक्चरला आपण अँगल अँड मेजरमेंटमध्ये डिग्रीचं रेडियनचं डिग्री, आर्कचा फॉर्म्युले, लेंथ ऑफ आर्क, एरिया ऑफ सेक्टर आणि एस इज इक्वल टू आर थिटा, एल इज इक्वल टू आर थिटा आणि ए इज इक्वल टू हाफ आर स्क्वेअर थिटा हे फॉर्म्युले, त्यांच्यावरचे सम्स, डिग्री, मिनिट, सेकंड हे सगळं पाहिलं होतं. आपण एक्सरसाइज पण चालू केला होता. आपण आता तोच एक्सरसाइज आपण काय करणार आहोत, कंटिन्यू करणार आहोत. क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 3. कन्वर्ट फॉलोइंग इनटू डिग्रीज. पहिला क्वेश्चन आहे 7π/12 रेडियन. सो याचं कन्वर्जन कसं होणार, 7π/12 इंटू 180/π. आपल्याला माहिती काय की डिग्रीचं रेडियनचं डिग्री करत असताना 180/π ने मल्टिप्लाय करायचं असते. पायशी पाय काय झाला तुमचा कॅन्सल, 12 × 12 इथे उरले 6, 12 × 5 = 60 आणि 35 आता किती झाले रे, 5 × 2 105 डिग्री. त्याच्यानंतर सेकंड क्वेश्चन आपल्याकडे आहे -5π/3 रेडियन. सो याचं कन्वर्जन कसं होणार, -5π/3 इंटू 180/π. सो पायशी पाय काय झालं कॅन्सल, 3 × किती झाले 18. सो 5 × किती हो 30. सो 300 डिग्री, -300 डिग्री. नेक्स्ट क्वेश्चन माझ्याकडे आहे 5 रेडियन. 5 रेडियन याचं कन्वर्जन कसं होणार, 5 इंटू 180/π. पायला इथं काय लिहायचं, 22/7 लिहायचं. का 22/7 लिहायचं, कारण पायला तसंच ठेवता येणार नाही. मग करणार काय आपण, 5 इंटू 180 इथं भाग जातो बघा, 11 आणि 90. सो 5 × 90 × 7 अपॉन 11. सो यांचा गुणाकार आणि अपॉन 11 हा गुणाकार तुम्हाला करता येईल अशी मी आशा करतो. फोर्थ क्वेश्चन आहे 11π/18. 11π/18. सो इंटू हे काय होणार, π/180. सॉरी π/180 नाही, 180/π. सो पायशी पाय कॅन्सल झाला, 18 10. सो हा अँगल झाला 110 डिग्री. फिफ्थ क्वेश्चन आहे यातला -1/4 रेडियन. सो -1/4 रेडियनचं काय होईल, -1/4 इंटू, आता रेडियनचं डिग्री करताना आपण कशाने मल्टिप्लाय करतो, 180/π. पाय आहे 22/7. सो 4 × 4 4 × 16 4 × 5 20. 45 × 7 अपॉन 22. गुणाकार करा आणि लिहा, हा काय असणार तुमचा डिग्रीज मधला अँगल. नेक्स्ट क्वेश्चन आहे एक्सप्रेस फॉलोइंग इनटू डिग्री, मिनिट अँड सेकंड्स. तर खाली दिलेला अँगल आपल्याला डिग्री, मिनिट आणि सेकंदात काय करायचा आहे, एक्सप्रेस करायचा आहे. क्वेश्चन नंबर 1, 180.7 डिग्री. सो 183 डिग्री तर आहेतच, परंतु हे 0.7 पण डिग्री. आता ह्या डिग्रीचं मला काय करायचंय, रेडियन. सो मिनिट. 1 मिनिट म्हणजे किती डिग्री, 60 डिग्री. 1 मिनिट म्हणजे किती डिग्री, 60 डिग्री. आणि मग ह्याला मला 60 ने काय करावं लागेल, मल्टिप्लाय करावं लागेल. सो हे होणार काय, 183 डिग्री इंटू प्लस 0.7 इंटू 60 मिनिट्स. सो दिस विल बी 183 डिग्री प्लस 420 मिनिट्स. आणि हा एक पॉइंट आहे, तर हा एक पॉइंट. सो झालं काय तुमच्याकडं 183 डिग्री प्लस
42 minutes. So 183 degree 42 minutes. लक्षात घ्या, आपण किलोमीटरचं मीटर करत असताना 1000 ने काय करतो, मल्टिप्लाय करतो. म्हणजे किलोमीटर हे मोठं युनिट आहे, मीटर हे छोटं युनिट आहे. मोठ्या युनिटचं छोटं युनिट करत असताना काय करायचं, मल्टिप्लाय, आणि छोट्या युनिटचं मोठं युनिट करत असताना काय करायचं, डिवाइड. तेच मी केलं. इथं डिग्री हे मोठं युनिट आहे, मला मिनिट करायचं आहे जे की छोटं युनिट आहे. मग मोठ्याचं छोटं करत असताना मी 60 ने काय केलं, मल्टिप्लाय केलं, आणि हा गुणाकार कंप्लीट आला. इथं तर पॉईंटच्या पुढे काय राहिलं असतं तर मी आणखीन सेकंड मध्ये केलं असतं. मग फॉर एक्झाम्पल एक गणित बघा तुम्ही पुढचं. क्वेश्चन नंबर 2. 245.33 degree. So this will be 245 degree plus 0.33 into 60 minutes. लक्षात आलं की नाही? डिग्री हे कसलं युनिट आहे, मोठं युनिट आहे. त्याला छोट्या युनिट मध्ये रूपांतर करत असताना मी काय करणार, 60 ने मल्टिप्लाय करणार, कारण 1 डिग्री इज इक्वल टू हाऊ मेनी मिनिट्स, 60 मिनिट्स. सो दिस विल बी इक्वल टू 245 डिग्री प्लस आणि इथे किती पॉइंट आहेत आपल्याकडे, 2 पॉइंट्स आहेत, 2 पॉइंट्स, हे झाले मिनिट. आता याच्यामध्ये 245 डिग्री प्लस 19 मिनिट्स हे कंप्लीट आहे, आणि 0.80 हे काय झाले तुमच्याकडे सेकंड मध्ये करावं लागेल आपल्याला. सो सेकंड करत असताना मी पण ह्याला परत किती मल्टिप्लाय करणार, 60 ने मल्टिप्लाय करणार. रिझन बिहाइंड दॅट इज 1 मिनिट इज इक्वल टू 60 सेकंड. सो दिस विल बी इक्वल टू 245 डिग्री प्लस 19 मिनिट्स प्लस 48 20 सेकंड्स, आणि हे 2 पॉइंट इथं आले. सो दिस विल बी 245 डिग्री 19 मिनिट्स आणि 48 सेकंड्स. सो दिस इज द टोटल कन्वर्जन. तिसरं गणित आहे याच्यात -1/5 रेडियन. सो रेडियनचा आधी मला कशात करावं लागेल, कन्वर्जन डिग्री मध्ये करावं लागेल. सो दिस विल बी -1/5 इंटू 180/π. सो पाय आहे 22/7. सो इथं झाला 11, इथं झाला किती तुमचा 90, आणि 5 ने भाग जाईल, 5 × 5 = 40. सो दिस इज -18 इंटू 7/11. 7 × 8 = 56, 5 आणि 7 × 7 = 5 12 -126/11. हे कशात झालं तुमचं, डिग्री मध्ये झालेलं आहे ना. मग आता ह्याला भाग लावूया 11. सो मायनस किती येणार तुमच्याकडं, 11 × 1 = 11, 11 × 1 = 11 उरले, 11 × 1 = 11 उरले 5. सो 11 पॉइंट. आता इथं 5 उरल्यानंतर मी त्याच्यावर 1 शून्य घेतला, झाले 50. 11 × 4 किती झाले, 44 उरले 6, परत 1 शून्य आला, 11 × 5 किती झाले, 55, परत 5 उरले, आणि परत 6 उरत राहणार तुमचे, म्हणजे 11.45 काय झालं तुमच्याकडे डिग्री. सो दिस विल बी मायनस. आता ह्याच्यात 11 डिग्री हे जे काय कंप्लीट आहेत, कंप्लीट डिग्री, परंतु प्लस 45 हे जे डिग्री आहे त्याला मी कशात कन्वर्ट करणार, मिनिटांमध्ये कन्वर्ट करणार. सो दिस विल बी -11 डिग्री प्लस 6×5 = 30, आणि 6×4 = 24, आणि 3 किती झाले 27 मिनिट्स, आणि इथे 2 पॉइंट आहेत, हे 2 पॉइंट इथे घेतले. सो दिस विल बी टोटली -11 डिग्री 27 मिनिट्स. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इन ट्रायंगल ABC मेजर एंगल A इज इक्वल्स टू 7π/36 रेडियन. Measure angle B is equals to 120 degree. Find measure angle C in degree and radian. बघायला गेलं तर अँगल A हा कशामध्ये दिलाय, रेडियन मध्ये दिलाय. त्याला आधी आपण कशात कन्वर्ट करून घेऊया, डिग्री मध्ये कन्वर्ट करून घेऊया.
सो 180 बाय पाय, पाय पाय तुमचं काय केलं कॅन्सल, 18 दूने 36 आणि 10 18 2 पंचे 10, सो 7 5 किती डिग्री 35 डिग्री. आणि आपल्याला माहिती आहे ट्रायंगल चालू आहे, अँगल ए प्लस अँगल बी प्लस अँगल सी इज इक्वल टू किती डिग्री यायला पाहिजे 180 डिग्री यायला पाहिजे. कारण काय की सम ऑफ अँगल्स ऑफ ट्रायंगल्स. सो ए किती आलाय आपला, हा ए आहे की नाही, ए आलाय आपला 35 डिग्री, बी दिलाय त्यांनी 120 डिग्री प्लस सी इज इक्वल टू किती 180. सो 35 प्लस 120 120 आणि 30 झाले 150. सो 155 प्लस सी इज इक्वल टू 180. सो अँगल सी इज इक्वल टू 180 minus 155. So angle C will be equal to 25 degree. 25 हे कशामध्ये मिळालं मला आता डिग्री मध्ये मिळालं. आता हेच मला कशामध्ये पाहिजे रेडियन्स मध्ये पाहिजे. सो रेडियन्स मध्ये जर मला पाहिजे असेल किती झालं 155 5 60 70 80 बरोबर. सो ह्याला डिग्री रेडियन मध्ये करायचं असेल तर मी कसं करणार 25 इंटू पाय बाय 180. 5 5 25 5 3 15 5 36. सो दिस विल बी 5 पाय बाय 36 रेडियन. सो अँगल सी तुमचा कसा आलाय अँगल सी इज इक्वल टू 25 डिग्री अँड दॅट इज इक्वल टू 5 पाय बाय 36 रेडियन. मग आपल्याला अँगल सी त्यांनी कशामध्ये विचारला होता डिग्रीज आणि रेडियन्स मध्ये विचारला होता, त्या दोघांमध्ये आपण शोधलेला आहे. क्वेश्चन नंबर 6 आहे टू अँगल्स ऑफ ट्रायंगल आर 5 पाय बाय 9 रेडियन and 5 पाय बाय 18 रेडियन. Find the degree and radians. Find the degree and radian of third angle. सेम क्वेश्चन आहे. परत एकदा त्यांनी विचारले की जो थर्ड अँगल आहे तो डिग्री आणि तुम्ही रेडियन मध्ये सांगा काय असेल. सो अँगल ए प्लस अँगल बी प्लस अँगल सी इज इक्वल टू 180 डिग्रीज म्हणजे किती हो पाय रेडियन्स. 180 डिग्री म्हणजे किती पाय रेडियन. सो अँगल ए त्यांनी दिलाय किती 5 पाय बाय 9 प्लस अँगल बी दिलाय 5 पाय बाय 18 प्लस अँगल सी इज इक्वल टू पाय रेडियन. सो आता याचा 18 करण्यासाठी इथे किती होणार 10. सो 10 पाय बाय 18 प्लस 5 पाय बाय 18 प्लस अँगल सी इज इक्वल टू पाय रेडियन. सो 10 पाय आणि हे 5 पाय किती झाले तुमच्याकडे 15 पाय बाय 18 प्लस अँगल सी इज इक्वल टू पाय रेडियन. सो अँगल सी इज इक्वल टू पाय मायनस 15 पाय बाय 18. सो दिस विल बी इक्वल टू 18 पाय मायनस 15 पाय अपॉन 18. सो दॅट इज इक्वल टू 18 पाय मायनस 15 पाय किती झालं तुमच्याकडे 3 पाय बाय 18 रेडियन. सो अँगल सी आपल्याला कशामध्ये मिळालेला आहे रेडियस मध्ये मिळालेला आहे. आता मला कशामध्ये पाहिजे तो डिग्री मध्ये पाहिजे. तर मी ह्या अँगल सी ला डिग्री मध्ये कन्वर्ट करण्यासाठी ह्या 3 पाय बाय 18 ला मी कशात मल्टिप्लाय करेन 180 बाय पाय ने मल्टिप्लाय करेन. पाय पाय तुमचा कॅन्सल झाला आणि हा 10. सो 3 इंटू 10 दॅट इज इक्वल टू 30 डिग्री. हा अँगल किती 30 डिग्री. हो मी इथं भाग लावायचं पण विसरलो. 3 1 3 3 6 किती 18. सो अँगल सी इज इक्वल टू पाय बाय 18 रेडियन. आणि हा अँगल सी किती आला तुमच्याकडे किती डिग्री आला 30 डिग्री. आपल्याला अँगल सी कशामध्ये पाहिजे होता डिग्रीज आणि रेडियन्स मध्ये पाहिजे होता, दोन्ही मध्ये केलं. आपण असं पण करू शकलो असतो की ह्याला पहिलं डिग्री मध्ये करा, ह्याला पण पहिलं डिग्री मध्ये करा, त्या दोघांना डिग्री मध्ये करून अँगल ए प्लस बी प्लस सी इज इक्वल टू 180 डिग्रीचं वापरा तरीही चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. परंतु ते दोनदा करत बसण्यापेक्षा इथं कन्वर्ट न करताच आपल्याला अँगल सी मिळतो रेडियन मधला आणि डायरेक्ट आपण त्याला डिग्री मध्ये कन्वर्ट करतो, म्हणून मी ही मेथड वापरलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे 7. इन राइट एंगल ट्रायंगल acute angles are in the ratio 4:5
find the angles of triangle in degree and radian. In degree and radian. आता ह्या राईट अँगल ट्रायंगलचं त्यांनी सांगितलं की राईट अँगल ट्रायंगल मध्ये दोन ॲक्यूट अँगल जे असतात त्या ॲक्यूट अँगलचा रेशो त्यांनी दिलाय 4:5. त्यांनी अँगल दिलेला नाही, त्यामुळे ते तिन्ही अँगल त्यांनी डिग्रीज आणि रेडियन्स मध्ये त्यांनी आपल्याला विचारलेले आहेत. सो थोडंसं बघूया की हा जर राईट अँगल ट्रायंगल काढला आपण, तर हा जर 90 डिग्री असेल तर ह्या उरलेल्या दोन अँगलची बेरीज पण किती असते? 90 डिग्री असते. उरलेल्या दोन अँगलची बेरीज पण किती असते? 90 डिग्री असते. आणि हे दोघंच्या दोघं कसले तरी ॲक्यूट अँगल्स आहेत. मग मी ह्याला काय म्हणतो? एक्स म्हणतो, ह्याला काय म्हणतो? वाय म्हणतो, किंवा असू द्या लेट द कॉमन मल्टिपल बी एक्स. सो पहिला अँगल काय होईल तुमचा? 4x, आणि दुसरा अँगल काय होईल तुमचा? 5x. आणि ह्या दोघांची बेरीज किती यायला पाहिजे? 90 डिग्री. लक्षात ठेवा, राईट अँगल ट्रायंगल मध्ये ॲक्यूट अँगलची बेरीज किती डिग्री असते? 90 डिग्री असते. आणि राहिलेला एक 90 डिग्री, असं मिळून किती तयार होतं तुमचं? 180 डिग्री तयार होतं. सो 9x इज इक्वल टू किती डिग्री? 90 डिग्री. x इज इक्वल टू किती डिग्री? 10 डिग्री है ना. सो फर्स्ट अँगल ए, तुमच्याकडे अँगल ए किती येईल तुमचा? 4x. सो 4x म्हणजे किती डिग्री झाला तुमच्याकडे? 40 डिग्री. x ची व्हॅल्यू टाकली आपण. अँगल बी किती डिग्री तुमच्याकडे? 5x. सो म्हणजे 5x म्हणजे किती झाला तुमचा? 50 डिग्री. आणि थर्ड अँगल सी हा 90 डिग्री असणार आहे 100%, कारण हा राईट अँगल ट्रायंगल. अँगल सी हा किती डिग्री असणार आहे? 100%, 90 डिग्री असणार आहे, कारण हा राईट अँगल ट्रायंगल आहे. दोन अँगल वेगवेगळे आहेत. मग आता आपल्याला हे सगळे डिग्रीज मध्ये मिळाले. आता आपल्याला हे सगळे हे कशामध्ये पाहिजे? रेडियन्स मध्ये पाहिजे. सो अँगल ए चा मी रेडियन मध्ये करतो. 40 डिग्री दॅट इज इक्वल टू पाय बाय 180 ने मल्टिप्लाय केल्यावर 40 चा कॅन्सल झाला, 2 जा 9 जा. सो दिस इज इक्वल टू 2 पाय बाय 9 रेडियन. सो अँगल बी जो आहे तो किती डिग्री आहे? 50 डिग्री. त्याला कन्वर्ट करण्यासाठी मी परत एकदा पाय बाय 180 ने मल्टिप्लाय करतो. 0 0 कॅन्सल झाला, 5 ने काही भाग जात नाही. सो किती राहिले ते? 5 पाय बाय 80. आणि अँगल सी किती डिग्री आहे तुमचा? 90 डिग्री. त्याला पण मल्टिप्लाय केला पाय बाय 180 ने. सो 90 के 9 9 जरी किती? 18. सो हे किती आलं तुमच्याकडे? पाय बाय 2 रेडियन. सो तिन्ही अँगल हे डिग्री मध्ये पण मिळाले आणि तिन्ही अँगल हे रेडियन मध्ये पण मिळाले. त्यांनी विचारलं होतं तसं. ऑफ टू अँगल्स इज 5 by radian and their difference is 60 degree. Find the measures in degree. म्हणजेच काय की 5x plus y is equals to 5 pi radian, that is equal to 900 डिग्री, आणि x minus y that is equal to किती डिग्री? 60 डिग्री. ह्या दोघांचं काय करू? हे इक्वेशन त्यांनी दिलेले आहेत की म्हणते दोन अँगलची बेरीज ही 5 पाय रेडियन आहे. आता 5 पाय रेडियनला जर मला डिग्री करायचं असेल तर त्याला मी 180 बाय पाय ने मल्टिप्लाय करणार. पाय पाय गेला 18 पंचे किती झालं? 90, म्हणजे 900 डिग्रीचा अँगल झाला. आणि त्यांचं सबट्रॅक्शन आहे 60 डिग्री. 60 डिग्री सबट्रॅक्शन म्हटल्यानंतर x मायनस y इज इक्वल टू 60. ह्या दोघांना ऍड करतो तर किती मिळणार? 2x इज इक्वल टू y काय झाला तुमचा? कॅन्सल. सो 960 होणार आहे ऍड केल्यामुळे. सो x इज इक्वल टू 2 चौक 8 82 16 480 डिग्री. ठीक. आणि हा x आलेला याच्यात टाकूया, मग आपल्याला काय मिळेल? y. सो याला म्हणूया हे इक्वेशन नंबर 1, हे इक्वेशन नंबर 2. सो इथे म्हणूया पुट इन 1. सो x म्हणजे 480 प्लस y इक्वल टू 900. सो y इज इक्वल्स टू 900 मायनस 480. सो y इज इक्वल्स टू बहुतेक 420. येस. सो x स्टेटमेंट लिहूया मग खाली. देयरफॉर दॅट अँगल्स आर $480 डिग्री अँड 420 डिग्री. आपल्याला त्यांनी डिग्रीत विचारले म्हणून आपण त्याचं डिग्रीमध्ये सांगितलेलं आहे.
नाइन्थ क्वेश्चन है, द मेजर ऑफ एंगल्स ऑफ ट्रायंगल आर इन द रेशो 3:7:8. Find angles in degree and radian. Find angles in degree and radian. So let the common multiple be x. म्हणजे तीन अँगल काय होतील, 3x 7x आणि 8x. आता हे अँगल कोणाचे आहेत तर तुमचे ट्रायंगलचे अँगल आहेत. तर ट्रायंगलच्या अँगल मध्ये काय असतं की त्यांची बेरीज ही किती डिग्री येते, 180 डिग्री येते. त्यांची बेरीज किती डिग्री येते, 180 डिग्री. सो हे किती झालं, 7 आणि 3 10 8 18x. सो 18x इज इक्वल टू 180 डिग्री, x इज इक्वल टू 10. 18 गुणिले तिकडे गेल्यावर काय झाले तुमचे भागिले आणि 18 1 18 18 0 0. सो जर x इज इक्वल टू 10 आलाय तुमचा तर हा 10 टाका तिथं, तर अँगल्स किती होतील तुमचे, 3x म्हणजे किती होणार तुमचा 30 डिग्री, 7x म्हणजे किती होणार तुमचा 70 डिग्री आणि 8x म्हणजे किती होणार तुमचा 80 डिग्री. आता हे डिग्रीज मध्ये झालं, आपल्याला हे कशामध्ये पाहिजे, रेडियन्स मध्ये. तर 30 डिग्रीचा रेडियन मला ऑलरेडी माहिती आहे. सो 30 डिग्री इज इक्वल टू π/6 रेडियन. 70 डिग्रीचा रेडियन बनवूया आपण, 70 इंटू π/180, 0 0 कॅन्सल झाला, किती राहिलं 7 π/80 रेडियन. आणि आता 80 डिग्रीचा बनवूया. सो 80 डिग्रीचं काय होणार, 80 इंटू π/180, 0 0 कॅन्सल झाला, 92 18 8 आणि 92 18 रेडियन. सो हे तिन्हीच्या तिन्ही अँगल रेडियन्स मध्ये आणि डिग्रीज मध्ये आपण शोधलेले. इन ए सायक्लिक क्वाड्रिलॅटरल two adjacent angles are 40 degree and π/3 radian. Find the angles of quadrilateral. सायक्लिक क्वाड्रिलॅटरल म्हणजे काय असतंय, समजा ए बी सी डी हा क्वाड्रिलॅटरल असेल तर सायक्लिकचा अर्थ काय असतो की अँगल ए प्लस अँगल सी इज इक्वल टू 180 डिग्री आणि अँगल बी प्लस अँगल डी इज इक्वल टू 180 डिग्री. म्हणजेच काय की अपोजिट अँगलची बेरीज ही किती असते, 180 डिग्री असते. म्हणून त्याला काय म्हटलं जातं, सायक्लिक क्वाड्रिलॅटरल असं म्हटलं जातं. सो आपण समजूया की हे ऍडजस्टंट दिलेत म्हणल्यानंतर ह्याला ए समजूया आणि ह्याला बी समजूया, कारण त्यांनी ऍडजस्टंट सांगितले. ऍडजस्टंट म्हणजे शेजारचे. मग ए आणि बी होईल किंवा ए आणि डी होईल किंवा डी आणि सी होईल किंवा सी आणि बी होईल, कसं पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आपण काय धरलेलं, ए आणि बी धरलं. सो अँगल ए 40 डिग्री प्लस अँगल सी इज इक्वल टू 180 डिग्री. सो अँगल सी इज इक्वल टू 180 प्लस 40 तिकडे गेल्यावर काय होईल तुमचा -40. सो म्हणजे हा किती डिग्री होईल तुमच्याकडे 140 डिग्री. अँगल बी किती आहे, π/3 रेडियन. π/3 म्हणजे किती, 60 डिग्री. π/3 आता मला माहिती आहे, तुम्ही करून बघा. π/3 ला जर 180/π ने मल्टिप्लाय केलं तर π कॅन्सल झाला, 180/3 म्हणजे 3 × 18 60 डिग्री प्लस अँगल डी इज इक्वल टू 180 डिग्री. सो अँगल डी इज इक्वल टू 180 - 60 म्हणजे किती डिग्री, 120 डिग्री. सो अँगल सी मिळाला, डी मिळाला, अँगल ए दिलेला आहे 40 डिग्री आणि अँगल सी पण दिलेला आहे किती डिग्री, 60 डिग्री. सो चारीच्या चारी अँगल्स आपल्याला क्वाड्रिलॅटरलचे मिळालेले आहेत. फक्त ह्याच्यात एकच महत्त्वाची गोष्ट आहे, सायक्लिक क्वाड्रिलॅटरल म्हणजे काय समजून गेले. तर सायक्लिक क्वाड्रिलॅटरल म्हणजे काय होते की ज्या क्वाड्रिलॅटरलच्या अपोजिट अँगलची बेरीज ही 180 डिग्री असते त्याला काय म्हटलं जातं, सायक्लिक क्वाड्रिलॅटरल असं म्हटलं जातं. क्वेश्चन, one angle of a quadrilateral has
measure 2 pi by 5 radian and the measures of other 3 are in the ratio 2:3:4. Find their measures. In degree and radian. क्वेश्चन काय दिलाय? वन अँगल ऑफ क्वाड्रिलॅटरल हॅज मेजर 2 पाय बाय 5 रेडियन. म्हणजे एक अँगल 2 पाय बाय 5 रेडियनचा आहे आणि उरलेला 3 अँगलचा रेशिओ त्यांनी किती दिलाय? 2:3:4 दिलाय. फाइंड देअर मेजर्स इन डिग्री अँड रेडियन. सो पहिला जो अँगल आहे 2 पाय बाय 5 रेडियन त्याला म्हणूया अँगल ए आणि त्याला आपण लगेच डिग्रीज मध्ये कन्वर्ट करून घेऊया. सो 180 बाय पाय, पाय पाय कॅन्सल झाला, 5 त्रिक 15, 5 7 30, 36 दुने किती डिग्री? 72 डिग्री. अँगल ए मिळाला. हा बी सी आणि डी समजूया. तर यांचा जर कॉमन मल्टिपल आपण x मांडला तर अँगल बी किती होईल तुमचा? 2x. अँगल बी किती होईल तुमचा? 2x. अँगल सी किती होणार आहे तुमचा? 3x. आणि अँगल डी किती होणार आहे तुमचा? 4x. आणि एबीसीडी कोण आहे तर तुमचा क्वाड्रिलॅटरल आहे असं गृहीत धरतो. सो आपल्याला एक गोष्ट काय माहिती की a प्लस बी प्लस सी प्लस डी दॅट विल बी इक्वल टू किती डिग्री? 360 डिग्री. का 360 डिग्री? तर सम ऑफ मेजर्स ऑफ क्वाड्रिलॅटरल इज 360 डिग्री. a तुमचा आहे 72 प्लस b आहे तुमचा 2x, हा c 3x आणि d आहे तुमच्याकडे 4x दॅट इज इक्वल टू 360 डिग्री. सो 2x plus 3x plus 4x यांची बेरीज होती 9x. सो दॅट इज इक्वल टू 360 प्लस 72. इकडे गेल्यावर किती होईल तुमचा? -72. सो 9x दॅट इज इक्वल टू 0 minus 8 2 तुमचा 8 राहिला. 5 minus 15 minus 2 10 मधून 8 राहिले. इथे राहिले किती? 5. 5 7 जात नाही. 15 7 गेले राहिले 8. 288. मग आता x ची व्हॅल्यू कशी येणार? सो x इज इक्वल टू 288 अपॉन 9. सो x इज इक्वल टू 9 त्रिक 27 आणि 9 दुने 18 32. x जर तुमचा 32 असेल तर अँगल b तुमचा किती येणार आहे? 2x. सो 2 into 32 दॅट इज इक्वल टू 64 डिग्री. अँगल c किती येणार आहे तुमचा? 3x. सो 3x म्हणजे काय? 3 into 32 दॅट इज इक्वल टू 96 डिग्री. आणि अँगल b तुमचा किती दिला त्यांनी? 4x. सो 4x म्हणजे काय? 4 into 32. सो दिस इज 128 डिग्री. तो चारीच्या चारी अँगल मिळाले आपल्याला. पहिला अँगल ए त्यांनी दिलेला आहे 72, दुसरा आहे 64, तिसरा आहे 96 आणि चौथा आहे 128. आता ह्यांना आपल्याला कशात कन्वर्ट करायचे? रेडियन्स मध्ये कन्वर्ट करायचे. 72 ऑलरेडी रेडियन्स मध्ये त्यांनीच दिलेला आहे त्यामुळे तो कन्वर्ट करण्यात काय अर्थ नाही. तर 64 ला कन्वर्ट करूया. अँगल बी दॅट इज इक्वल टू 64 into pi by 180. Angle C is equals to 96 into pi by 180. Angle D that is equal to 128 into pi by 180. यांचे भाग लावले तर आपल्याला काय मिळणार? याचं सोल्युशन मिळणार आहे. भाग लावा तुम्ही तेवढं करा.